सर्व समाज बांधवांक नमस्कार. ನಮಗೆಲ್ಲ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಕಾಶಿ ಮಠಾಧಿಪತಿ ಶ್ರೀಮದ್ ಸಂಯಮನ್ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಲೆ ಮರಕ ಮಾರ್ಚ್ 7 दुखनु मार्च 16 तारीख ते पंढरापुर अंतू कॅम्प जाऊचा असं हे पंढरापुर यात्रेक आमगेल सर्व समाज बांधवांना भागवायसुका म्हणून कळकळीने विनंती करता. हे कॅम्पा समय आरे 8 तारीख दुखनु 15 तारीख ते संकीर्तन सप्ताह भजना संकीर्तन सप्ताह म्हणून 7 दिवसाचे अहोरात्री भजना कार्यक्रम जाऊचा असं गावचे परवा गावचे सगळेची देशातून मस्त मंडळीनं आमगेलो रजिस्ट्रेशन केलेलं असं मस्त जनाला मन ಅಂತ ಸರ್ पंढरापुराक दक्षिण कन्नडदकून कशी वच्चे मुंबई दकून वच्चे ट्रेन अस बेंगळूर दकून वच्चे ट्रेन अस तशीच मंगळूराचो साऊथ कन्नडदकून जो उडुपी डिस्ट्रिक्ट दकून जो लग्गेश्वर डिस्ट्रिक्ट दकून कशी वच्चे म्हणला एक मनात एक संशय अस तर एक कसेला देवका म्हणना मंगळूर दकून प्रति दिवस बिजापूर जंक्शन 2 ಗಂಟೆ 50 ನಿಮಿಷ दनपारा एक ट्रेन डेली अस अंतू स्लीपर क्लास अस 3 AC अस 3 AC 1500 स्लीपर क्लास 555 रुपये सकाळी 9:00 बिजापुरा पोहता ते दुखून पंढरापुराक 110 किलोमीटर 2-2.5 घंटा वाटा ते बसाचे अरेंजमेंट आम्ही प्रयत्न करता असायचे 1-2-3 दिवसांताचे विषय कळता आणि 9:00 रेल्वे स्टेशन देऊन लिखला ते दुखून ते बसार बेसून पंढरापूर होते. पंढरापुरांतू आम्ही इस्कॉनाच्या एक बृहत जाऊन असेल एक मंदिर बुक केलेलं असं त्यांना 58 रूम असं 28 AC रूम 30 नॉन AC रूम तशी स डॉर्मेटरी असं डॉर्मेटरींतू एक स डॉर्मेटरींत एक 300 जणांना राबत असलं एक चंद जाऊन व्यवस्था असं तशीच स डॉर्मेटरींत एक 40-50 जणांना राबत असलं व्यवस्था असं कोणा येईल आणि कसले निराश जायना तशी चंद्री तीर्थांनी येऊन राबवून ते देवालय स्वामीला अनुग्रह घेऊन वत असले अवकाश असं येताना वत्ताना ट्रेना विषय सांगला येताना कशी म्हणणार ते दुखून 5:30 ट्रेन असं बिजापुरा दुखून पंढरापुरा दुखून 3 घंटे बार सरलारी बिजापुरा 5:30 6 घंटे पोहताचे 6 वारे ट्रेनर बार सरलारी 2 दिवस मंगळूराक 12 वरे पोहताचे कसले एक वत्तंजो कसले ತೊಂದರೆ जायना तशी चंद्री तरी ट्रेन आरोचून ते दुखून सनामठाचे एक बस आरोचून पाहून तशी ती देवाला स्वामीला अनुग्रह घेऊन वापस येऊन पोहत असला अवकाश असेल कोणी इंटरेस्ट असला रे हे तुम्ही गेले गमना काढूक आम्ही प्रयत्न केला. हे 7 दिवसा प्रोग्राम विजृंभणेन देवका आमगे सर्व समाज बांधवका विठोबाल दर्शन घेवका देवालय आशीर्वाद घेवका आणि असले एक समय आरी हे पंढरापुरा तीर्थयात्रेंतू प्रत्येकलन भागवहिसुका म्हणून नम्र जावन आमगे सुकृतींद स्वामी सेवा प्रतिष्ठान पर जावन तुमगेला सर्व जनांना विनंती